यूज करतोय. तर टेलिकम्युनिकेशन प्रोसेसमध्ये सेंडिंग ए डाटा सिक्वेन्शियली ओव्हर ए कॉम्प्युटर बस इज कॉल्ड ॲज सिरियल कम्युनिकेशन. आणि सिरियल कम्युनिकेशन डाटा काय करतो, वन बाय वन, म्हणजे 8 बिटचा डाटा असेल तर इच बीटसाठी लागणारा वेळ हा काय लागतो, मॅक्झिमम लागतो. म्हणजे एक बीट एका सेकंदात जात असेल तर 8 बीट आपल्याला 8 सेकंदात जातो. म्हणजे नंबर ऑफ बीटचा डाटा सिरियली जात असतो. त्यामुळे सिरियल कम्युनिकेशन हे लेंदी प्रोसेस होते. इन विच डाटा विल बी ट्रान्समिटेड बाय बीट. त्यामध्ये डाटा काय करतो आपण, बीट बाय बीट मध्ये काय करतो, ट्रान्सफर करतो. व्हाईल इन पॅरलल कम्युनिकेशन डाटा विल बी ट्रान्समिटेड इन ए बाईट ऑर बीट. बाईट मध्ये घेतला तर 8 बीटचा डाटा असेल तर एक डाटा जर 1 सेकंड मध्ये जात असेल तर 8 बीटचा डाटा सुद्धा काय जाणार आहे, 1 सेकंदातच जाणार आहे. म्हणजे टाइम कन्झ्युमिंग हे काय लागतं, कमी लागतं इन पॅरलल कम्युनिकेशन. और कॅरेक्टर्स ऑन ए सेव्हरल डाटा लाईन्स और बसेस ॲट ए टाइम. म्हणजे त्यामध्ये जो डाटा जातो इन पॅरलल कम्युनिकेशन हे काय होतं, डायरेक्टली कम्युनिकेशन होतं. अँड वाईल ए सिरियल कम्युनिकेशन इज स्लोअर दॅन ए पॅरलल कम्युनिकेशन. म्हणजे जर सिरियल कम्युनिकेशन बघितलं तर पॅरलल कम्युनिकेशन पेक्षा काय होतं, स्लोअर येतं. बट इट इज युज्ड फॉर ए लॉंग डाटा ट्रान्समिशन ड्यू टू ए लोअर कॉस्ट अँड ए प्रॅक्टिकल रेझोनन्स. जर आपण यूज सिरियल कम्युनिकेशन यूज करत असेल तर नंबर ऑफ वायर्स हे काय येतात, तर स्मॉल वायर मध्येच काय करतो आपण त्याचा यूज करतो. म्हणजे नंबर ऑफ वायर्स हे काय राहतात, आपले सेम राहतात. म्हणजे एकच वायर मधून टोटल डाटा काय होतो, ट्रान्समिट करतो. परंतु इन पॅरलल कम्युनिकेशन जेवढ्या बिटचा डाटा असतील तेवढे नंबर ऑफ पॅरलल लाईन्स काय होतात, इन्क्रीज होत जातात. म्हणजेच लाईन्सची संख्या इन पॅरलल कम्युनिकेशन मध्ये काय होते, इन्क्रीज होते. इन सिरियल कम्युनिकेशन मध्ये ती काय असते, मिनिमाइज असते. तर डाटा ट्रान्समिशनचे पॅरलल कम्युनिकेशन होतं आणि सिरियल कम्युनिकेशन कसं होतं, तर इन टी इंटू डी आणि आर इंटू डी म्हणजे ट्रान्समीटर डाटा ट्रान्समिशन होतं इथं, आणि इथं काय होतं, डाटा रिसिव्ह केला जातो. इथं B0 to B7 हा डाटा ज्यावेळेस जात असतो त्यावेळेस तो डाटा कसा जातोय, तर फर्स्ट क्लॉक गेली सम डाटा जाणार आहे, सेकंड क्लॉकला सम डाटा जाणार आहे. असं क्लॉक सिग्नल थ्रू काय करतो, वन बाय वन काउंट करत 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 काय होतो, डाटा काय होतो, ट्रान्समिट होतो वन बाय वन बिट. अँड इन पॅरलल कम्युनिकेशन वन सिंगल क्लॉक ऑल द डाटा कॅन बी ट्रान्समिटेड अँड रिसिव्ड. म्हणजे बिट बाय बिट न डाटा काय करतो, ट्रान्समिट न करता डायरेक्टली डाटा काय होतो, पॅरलल मध्ये काय होतो, ट्रान्समिट होतो. म्हणजे 8 बिटचा डाटा असेल तर 8 बिट ॲट अ टाइम काय होतात, ट्रान्समिट होतो. त्यामुळं सिरियल कम्युनिकेशन मध्ये टाइम कन्झ्युमिंग जास्त लागतं, इन पॅरलल कम्युनिकेशन मध्ये कमी लागतं. हे लक्षात आलं का? हॅलो. हो सर. तर सिरियल कम्युनिकेशन मध्ये आपण जनरली नंबर ऑफ बिटचा डाटा असेल तेवढा डाटा काय करू शकतो ॲट अ टाइम, म्हणजे एका वेळेस तो पाठवू शकतो. म्हणजेच तो काय होतो, तर टाइम कन्झ्युमिंग फक्त जास्त लागतं. परंतु ज्यावेळेस पॅरलल कम्युनिकेशन करत असेल, जर एखादी सिस्टीम आपली 8 बिटची असेल तर 8 बिटचाच डाटा आपण ॲट अ टाइम पाठवू शकतो. जास्त बिटचा जर पाठवायचा असेल 8 बिट पेक्षा जास्त, तर तो आपण काय करू शकत नाही, पाठवू शकत नाही. त्यामुळं सिरियल कम्युनिकेशन हे प्रेफर केलं जातं पॅरलल कम्युनिकेशन पेक्षा. अजून एक एक्झाम्पल बघूया टू अंडरस्टूड. ज्यावेळेस सिरियल कम्युनिकेशन करतो त्यावेळेस सिरियल कम्युनिकेशन मध्ये यू हॅव टू ए शूटिंग ए टार्गेट. ज्यावेळेस आपण टार्गेट शूट करत असतो त्यावेळेस मशीन गन काय करतो, तर वेअर बुलेट इज रिच वन बाय वन टू द टार्गेट. म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं सिरियल कम्युनिकेशन मध्ये ज्यावेळेस करतोय, शूटिंग करतोय, त्यावेळेस एकाच टार्गेटला वन बाय वन, म्हणजे एकदा टार्गेट ब्रेक केलं, दुसऱ्यांदा केलं, तिसऱ्यांदा केलं, असं काय करतोय आपण, टार्गेट काय करतोय, त्याच टार्गेटवरती मारण्यासाठी बुलेटनं वन बाय वन मारतोय. परंतु तेच जर पॅरलल कम्युनिकेशन बघितलं तर ते काय होतं, तर इन पॅरलल कम्युनिकेशन यू कॅन शूटिंग द टार्गेट बाय युझिंग ए शूट गन वेअर नो नंबर ऑफ बुलेट्स रिचेस ॲट द सेम टाइम. म्हणजे किती बुलेटमधून किती गोळे येतात किंवा कुठं जाऊन पडतात हे सुद्धा आपण काय करू शकत नाही,
बघत नाही. तर इन पॅरल ऍट अ टाइम काय केलं जातं, फायरिंग केलं जातं. म्हणजे कसंही फायरिंग केलं जातं. म्हणजे यामध्ये टार्गेट ओरिएंटेड न करता तर काय करतो, कसंही आपण काय करतोय, पाठवतोय. म्हणजे जनरली ऍट अ टाइम नंबर ऑफ टार्गेट्स काय करतोय आपण, चूज करतोय. तसं सिरियल कम्युनिकेशन मध्ये वन बाय वन काय करतो आपण, सिलेक्ट करतो. तर कम्युनिकेशनचे मोड्स, डाटा मोड्स काय आहेत, तर मोड्स ऑफ डाटा ट्रान्सफर इन ए सिरियल कम्युनिकेशन, दीज आर ए सिंक्रोनस डाटा ट्रान्सफर, द modes in which the bit of the data are not asynchronous by a clock pulse. म्हणजे असिंक्रोनस डाटा ट्रान्सफर ज्यावेळेस करतो त्यावेळेस बीट ऑफ डाटा नॉट ए सिंक्रोनाइज, म्हणजे सिंक्रोनाइज डाटा घेता तो काय करतो, क्लॉक पल्स तो काय करतो आपण जनरेट करतो. आणि क्लॉक पल्स इज ए सिग्नल युज्ड फॉर ए सिंक्रोनायझेशन ऑफ ऑपरेशन इन इलेक्ट्रॉनिक सिस्टीम. म्हणजे इलेक्ट्रॉनिक सिस्टीम मध्ये त्याचा यूज करतोय. आणि इन सिंक्रोनस डाटा ट्रान्सफर द मोड ॲट विच बिट ऑफ डाटा आर सिंक्रोनस बाय ए क्लॉक पल्स, म्हणजे एका क्लॉक पल्सला जातो. सिंक्रोनस आणि असिंक्रोनस म्हणजेच काय करतो आपण, असिंक्रोनस म्हणजे सिरियल कम्युनिकेशन यूज करतो आणि सिंक्रोनस मध्ये सर पॅरलल आवाज कम्युनिकेशन. क्लिअर येत नाहीये. आता येतोय का बघा, आता येतोय का? नाही सर. येतोय सर. तर असिंक्रोनस मध्ये काय करतो आपण, नंबर ऑफ बिटचा जो डाटा आहे आपला, तो डाटा काय करतोय आपण असिंक्रोनस मध्ये वन बाय वन बिट, म्हणजे ज्यावेळेस क्लॉक पल्स रन होईल त्यावेळेस तो काय होतो, डाटा काय होतो, ट्रान्सफर होत जातो. इन असिंक्रोनस डाटा ट्रान्सफर तो काय होतो, तर एकाच क्लॉक पल्स मध्ये टोटल डाटा काय होतो, ट्रान्सफर होतो. म्हणजे लागणारा टाइम रेट हा असिंक्रोनस मध्ये जास्त लागतो, सिंक्रोनस मध्ये काय होतो, कमी होतो. म्हणजे असिंक्रोनस आपण सिरियल कम्युनिकेशन मध्ये यूज करतो आणि सिंक्रोनस हे पॅरलल कम्युनिकेशन मध्ये यूज करतो. त्यामध्ये सम कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ सिरियल कम्युनिकेशन, त्यामध्ये आपण बर्ड रेट घेतो. बर्ड रेट कशासाठी यूज करतो, तर इट इज युज्ड टू मेजर ए स्पीड ऑफ ट्रान्समिशन. म्हणजे बर्ड रेट कशासाठी यूज करतो, तर स्पीड ऑफ ट्रान्समिशन इट इज डिस्क्राइब ॲज ए नंबर ऑफ बिट्स पासिंग इन 1 सेकंड. म्हणजे एखादं आपण बीट, एखादं आपण समजा बीसीडी कोड ट्रान्सफर करतोय, तर बीसीडी कोड मध्ये जो काही इन्फॉर्मेशन आहे ती ऍट अ टाइम किती ट्रान्सफर करतोय, किती बीट मध्ये आपण ट्रान्सफर करतोय किंवा किती इन्फॉर्मेशन ट्रान्सफर करतोय, त्यावरती काय राहतो, तर तिथला आपला बर्ड रेट राहतो. फॉर एक्झाम्पल, बर्ड रेट इज 200, then 200 bits per second passed in the telephone lines. The baud rate will be 14,400, 28,800 and 33,600. म्हणजेच जेवढा बर्ड रेट जास्त असेल तेवढे नंबर ऑफ बीट पर सेकंद आपण स्पीड टेस्टिंग करत असतो. एखाद्या याचं स्पीड, इंटरनेटचं स्पीड टेस्ट करत असेल तर इंटरनेट स्पीड किंवा एखादा हार्ड डिस्क, तुम्ही पेनड्राईव्ह बघितलाय, सर्वजण पेनड्राईव्ह वापरता, बरोबर आहे. पेनड्राईव्हचं स्पीड किती असते बघितले कधी तुम्ही, ट्रान्समिशन स्पीड 2.0. 2.0. काय एमबीपीएस असतं का, काय असतं Mbps. हे, काय कायचं 2.0 असतं, काय कायचं 4 एमबीपीएस असतं. ॲज पर द त्याच्या साईजनुसार ते चेंज असतं आणि क्वालिटीनुसार चेंज होतं ते. तसंच इथला जो बर्ड रेट आपण यूज करतोय तो कशासाठी यूज करतोय, तर 14,400 बिट्स ॲट अ टाइम इन ए 1 सेकंद. म्हणजे एका सेकंदात तेवढे बिट्स काय होणार, ट्रान्सफर होणार. म्हणजे नंबर ऑफ इन्फॉर्मेशन हे होते. तसं स्टॉप बिट बँड, स्टॉप बिट्स कशासाठी यूज करतो, इट इज यूज्ड फॉर ए सिंगल packet to stop the transmission, which is denoted as a T, and some typical values are 1, 1.5 or 2 bits. तर स्टॉप बिट हे कशासाठी लागतं,
हे तर एखादी इन्फॉर्मेशन आपण ज्यावेळेस सेंड करतोय ती इन्फॉर्मेशन समजा एखादा आपण कोडवर्ड 8 बिटचा पाठवला, बरोबर आहे. 8 बिटचा डाटा पाठवलाय, परंतु सिरियल कम्युनिकेशन करत असताना परत लगेच आपण दुसरा 8 बिटचा पाठवला, तिसरा पाठवला, तर त्यामध्ये काय होऊ शकतात, ते मर्ज होऊ शकतात. त्यामुळं काय केलं जातं, एक 8 बिटचा डाटा केला की सम पॉज घेतला जातो किंवा त्यामध्ये काय केलं जातं, तर गॅप दिला जातो, म्हणजे स्टॉप केलं जातं. आणि त्यासाठी आपण 1 बीट किंवा 1.5 बीट अँड 2 बिट्स काय केलं जातात, तिथं पॉज केले जातात, म्हणजे तेवढे ब्लँक जातात, परत डाटा जातो. म्हणजे त्यामध्ये तो डाटा स्टॉप बिट थ्रू काय केला जातो, म्हणजे 2 मधलं अंतर काय केलं जातं, हे केलं जातं. म्हणजे मेजरमेंट करण्यासाठी आपण यूज करतो. किंवा त्यामध्ये पॅरिटीज यूज केल्या जातात. पॅरिटी बिट काय केलं जातं, यूज केलं जातं. म्हणजे एखादा 8 बिटचा डाटा पाठवत असेल तर लास्ट बिट म्हणजे 7th बीट हे काय, 8th बीट काय येतं आपलं, पॅरिटी म्हणून यूज करतो. 0 आणि 1 पाठवतो. 0 ज्यावेळेस येतं त्यावेळेस ते काय करतो आपण, इव्हन पॅरिटी म्हणून यूज करतो. आणि 1 येतं त्यावेळेस ते ऑड पॅरिटी म्हणून यूज करतो. किंवा आपण पॅरिटी यूज करत असताना इव्हन अँड ऑड पॅरिटी ही कशी काढतो आपण, माहिती आहे का? एखादं एक्झाम्पल घेतलं 8 बिटचं, तर त्यामधलं तुम्हाला माहित नसेल तर इव्हन अँड ऑड पॅरिटी कशी काढतो आपण, सांगा, कोण सांगते? हॅलो, पॅरिटी बिट कसं काढतो आपण? रॉस, नाही माहित सर. दीक्षित, माहिती आहे पॅरिटी कशी चेक करतो आपण? ते 1 ऍड करून मग असं कशाचं 1 ऍड करतो? ते वन्स कॉम्प्लिमेंट. वन्स कॉम्प्लिमेंट मध्ये नाही करत. तर एखादं एक्झाम्पल घेतलं आपण, समजा 1 0 1 1 0 0 1 0 असं एखादं एक्झाम्पल घेतलं, तर त्यामध्ये नंबर ऑफ वन्स किती आलेत ते काउंट करायचे. नंबर ऑफ वन्स काय करतो, किती आलेत ते काउंट करायचे. आणि ते काउंट करून नंबर ऑफ वन्स हे जर ऑड असतील, ऑड म्हणजेच 1 3 5 7 9 अप टू सो ऑन जर असतील, तर त्यामध्ये काय करतो आपण, ऑड पॅरिटी म्हणतो. आणि ऑड पॅरिटी मध्ये 1 ऍड करतो, म्हणजेच त्याची इव्हन करतो. आणि इव्हन पॅरिटी म्हणजेच काय, तर 2 4 6 8 असे जर नंबर आले असतील 8 बिट मध्ये किंवा 4 बिट मध्ये, तर त्यामध्ये नंबर ऑफ वन्स काउंट करायचे. सेम आले असतील, म्हणजे 2 4 असे आले असतील, तर त्याला काय म्हणतो आपण, इव्हन पॅरिटी म्हणतो. आणि तिथं काय करतो आपण, 0 ऍड करतो. तसंच इथं फॉर एक्झाम्पल इथं काय घेतलेले आहेत, 0 1 1 हे मीन्स 2 1 आहेत. त्यामुळं इथं कसले पॅरिटी आहे, तर कोणती पॅरिटी येईल इथं, 0 1 1 जर आपण यूज केलं तर किती नंबर ऑफ वन्स किती आहेत, 2 2. इवन. त्यामुळे ती कसली आली, इव्हन पॅरिटी. म्हणजे त्यामध्ये आपण जर नंबर पाठवायचा म्हटलं तर काय करू शकतो, 0 ऍड करणार आणि तो रिलीज करणार. आणि असा एक नंबर आहे 1 0 1 1 1 0 1. हा जर नंबर घेतला आपण, परत एकदा सांगतो, 1 0 1 1 0 1, नंबर ऑफ वन्स किती झाले, 4 झाले. तर त्या वेळेस सुद्धा आपण काय करणार आहे, इव्हन पॅरिटीज काय करणार, तिथं ऍड करणार. जर 1 जर 5 3 असे जर आले, तर तिथं काय करणार, 1 ऍड करणार आणि त्याला पॅरिटी बिट मध्ये ऍड करणार. किंवा आपण पॅरिटी ज्यावेळेस यूज करत असतो त्यावेळेस ती पॅरिटी कशी यूज केली जाते, तर ज्यावेळेस एखादा एखाद्या लॉजिक सिस्टीम मध्ये आपण पॅरिटी कशासाठी यूज करतो, तर 2 डाटा ट्रान्सफर करत असताना कंटिन्युअस ट्रान्सफर करत असेल तर लास्ट बिट काय करतो आपण, पॅरिटी बिट म्हणून यूज करतो. आणि तो डाटा काय करतो, ट्रान्सफर करतो. हे कम्युनिकेशनसाठी आपण यूज करतो. सिरियल कम्युनिकेशन असेल किंवा पॅरलल कम्युनिकेशन असेल, त्यामध्ये आपण काय करतो, पॅरिटी बिटचा यूज करतो. आणि तो डाटा सिक्युअरली जाण्यासाठी आपण यूज करतो. व्हॉट इज RS-32? तर RS-232 कशासाठी यूज करतोय, हे लक्षात आलं ना सर्वांच्या? पड रेट म्हणजे काय,
स्टॉप बिट्स अँड पॅराटिक बिट्स. व्हॉट इज RS-232 म्हणजेच काय, तर RS-232 इज ए रिकमेंडेड स्टँडर्ड आहे. RS-232 रिकमेंडेड स्टँडर्ड्स असं म्हणलं जातं, आणि त्याचा यूज करून आपण काय करतो, तर इट इज ए रिसेंट व्हर्जन ऑफ ए स्टँडर्ड 25 पिन्स, वेअर ॲज RS-232D ते दाखवताना, म्हणजे RS-232C हे किती पिनच आहे, 25 पिनचं यूज करतो आपण, आणि RS-232D विच इज ए 22 पिन्स. इन न्यू PC इट इज ए D टाईप विच इज कॉल्ड ॲज DB9 असंही म्हणलं जातं. म्हणजे आता जे आपण 22 पिनची जी यूज करतो त्याला DB9 स्विच असंही म्हणलं जातं. इन शॉर्ट D टाईप स्विच ऑर इट इज ऑल्सो नोन ॲज DB9 स्विच असंही म्हणतो आपण. तर RS-232 स्टँडर्ड protocol is used for a serial communication, and it is used for a connecting a computer and its peripheral devices to allow a serial data exchange between them, as it is obtain voltage for the path used for a data exchange between devices, and it is used in a serial communication up to the 50 feet with the baud rate of 1.492 kbps. आणि 50 फीट्स म्हणजेच काय, तर 50 फुटापर्यंत आपण लाईन त्याची काय करू शकतो, यूज करू शकतो. म्हणजे इथून सिरियल कम्युनिकेशनची वायर जोडली तर ती 50 फुटापर्यंत काय करू शकतो, यूज करू शकतो. आणि त्यामध्ये जो ट्रान्समिशनचा बॉड रेट येतो तो किती यूज करतो, 1.492 kb पर सेकंड, म्हणजे 1.1492 बिट्स हे काय जातात, पर सेकंदात जातात. अँड इट इज डिफाईन ॲज ए, आणि हे जे डिफाईन यूज करतोय आपण ते कशात यूज करतो, तर RS-232 इट इज युज्ड फॉर कनेक्टिंग ए डाटा ट्रान्समिशन इक्विपमेंट, DTA न दाखवलं जातं, अँड डाटा कम्युनिकेशन इक्विपमेंट DTA अँड DC. आणि ह्यामध्ये ट्रान्समिशन करताना DTE ट्रान्समीटर म्हणून यूज करतो, आणि DC हा काय करतो आपण, रिसिव्हर म्हणून यूज करतो. आणि त्यामध्ये ट्रान्समिशन कसं केलं जातं, TX ही RX ला जोडलं जाते, आणि RX ही काय केली जाते, TX ला. म्हणजे डाटा DTE कडून डाटा ट्रान्समिट पण केला जातो, आणि रिसिव्हर कडून पण डाटा काय करू शकतो आपण, DTE ला देऊ शकतो. DC टू TTE आणि DTE टू DC असा डाटा क्रॉसमध्ये काय करतो आपण, ट्रान्समिट पण करतो आणि रिसिव्ह पण करू शकतो. म्हणजे ज्यावेळेस आपण दोन्ही पण ट्रान्समिटर रिसिव्हर म्हणून ज्यावेळेस आपण RS-232 चा यूज करणार आहे, त्या ठिकाणी आपण काय करतो, तर RX TX ला जोडतो आणि TX RX. जनरली कनेक्शन हे असंच करतो, आणि ग्राउंड हे काय करतो आपण, कॉमनली जोडतो. आणि हा जो आहे तो RS-232 प्रोटोकॉल म्हणून काय करतो आपण, जनरली यूज करतो. आणि युनिव्हर्सली एसिंक्रोनायझेशन डाटा रिसिव्हर अँड ट्रान्समिशन, त्यामध्ये इट इज युज्ड in connection with RS-232 transforming a data between a printer, computer. The microcontrollers are not able to handle such a kind of voltage levels. म्हणजे ज्या मायक्रो कंट्रोलरमध्ये सुद्धा जे बर्नर किट येतात, त्या बर्नर किटला कंट्रोलरचं जे प्रोग्रामिंग बर्नर आपण यूज करतो, त्या बर्नर किटला जो पॉवर सप्लाय किंवा हे दिलं जातं, त्या ठिकाणी आपण DB9 कनेक्टरचा काय करतो, आपण यूज करतो. अँड connectors are connected between RS-232 signal. These connector are also known as DB9 connector, आणि त्यालाच काय म्हणतो आपण, DB9 कनेक्टर. देअर आर टू टाइप्स ऑफ, एक मेल कनेक्टर येतो आणि एक फिमेल कनेक्टर येतो, त्याला काय म्हणतो, DTE अँड DC. DTE अँड DC दोन टाईपचे येतात. त्याचं आपण पिन कॉन्फिगरेशन पण बघणार आहे. तर सिरियल कम्युनिकेशनमध्ये RS-232 हे दोन टाईपचे लक्षात आले का. RS-232C हा काय 25 पिनचा म्हणून यूज करतो आपण, आणि RS-232D हा 22 पिनचा यूज करतो. आणि त्यामध्ये आपण जनरली RS-232D हे आता रिसेंटली आपण जास्त करून यूज करतोय. हे लक्षात आलं का. हॅलो. Yes, sir.
ह्यामध्ये इलेक्ट्रिकल स्पेसिफिकेशन्स आहेत काय काय, तर ते कोणते कोणते येतात, तर इलेक्ट्रिकल स्पेसिफिकेशन्स RS-232 मध्ये कुठले येतात, व्होल्टेज लेवल्स RS-232 is also used as a ground and +5 व्होल्ट लेवल, म्हणजे +5 व्होल्ट आणि ग्राउंड ह्यामध्येच काय करतो आपण यूज करतो. आणि बायनरी झिरो वर्क्स विथ ए व्होल्टेज अप टू +5 व्होल्ट टू 15 व्होल्ट DC, म्हणजे झिरो साठी आपण +5 टू 15 व्होल्ट देतो. अँड इट इज called as on or spacing a high voltage level, whereas a binary one works with a voltages up to -5 व्होल्ट to -15 व्होल्ट. It is called as off marking. म्हणजे इथं जे लॉजिक सिस्टीम यूज केलेली आहे ती कसली लॉजिक सिस्टीम यूज केलेली आहे लक्षात येते का तुमच्या, 0ला पॉझिटिव्ह नंबर दिलेले आहेत आणि 1ला कसले दिलेले आहेत आपण निगेटिव्ह नंबर. म्हणजेच लॉजिक सिस्टीम कसली आहे लक्षात आलं तुमच्या. हॅलो, हो सर. कोणती येते लॉजिक सिस्टीम. मी मागच्या लेक्चरला सांगितलंय म्हणून सांगितलं नाही मी आता, फक्त व्होल्टेज लेवल सांगितले तुम्हाला. आठवतंय का बघा, कोणते लॉजिक येतं इथं, पॉझिटिव्ह लॉजिक येतं का निगेटिव्ह लॉजिक सिस्टीम येते. तर ही जी लॉजिक सिस्टीम येते ती कसली येते, निगेटिव्ह लॉजिक सिस्टीम आहे. 0 मीन्स मोर पॉझिटिव्ह नंबर घेतलेले आहेत आणि 1 मीन्स काय घेतलंय, मोर निगेटिव्ह नंबर घेतलेले आहेत. त्यामुळं हे वर्क होताना काय होतं, निगेटिव्ह लॉजिक सिस्टीम मध्ये काय करतंय, वर्क करतंय. लक्षात आलं का हे कसं वर्क होतंय ते. 0 मीन्स काय घेतलेत, मोर पॉझिटिव्ह नंबर घेतलेत आणि 1 मीन्स काय घेतोय आपण, मोर निगेटिव्ह नंबर घेतोय आणि त्यालाच काय करतोय, ऑफ मार्किंग करतोय किंवा त्यालाच लो व्होल्टेज लेवल म्हणतोय 1ला. आणि 0लाच काय म्हणतोय आपण, ऑन किंवा स्पेसिंग हाय साठी यूज करतोय. आणि ह्यामध्ये आपण वन्स कॉम्प्लिमेंट मेथड सुद्धा यूज करतो आपण. आणि रिसिव्हिंग सिग्नल व्होल्टेज लेवल्स ते कसे करतो, तर वर्क्स ॲज अ झिरो साठी 3 व्होल्ट टू 13 व्होल्ट घेतोय इनपुटसाठी. म्हणजे ट्रान्समिट करताना आपण व्होल्टेज लेवल काय घेतले, 5 टू 15 व्होल्ट घेतोय आणि रिसिव्ह करताना ते आपल्याला किती मिळते, कमीत कमी 3 व्होल्ट अप टू 13 व्होल्ट हे झिरोसाठी मिळते. आणि ट्रान्समिट करत असताना 5 व्होल्ट टू -15 व्होल्ट घेतले तर ते रिसिव्ह करताना किती मिळते आपल्याला, 3 टू 13 व्होल्ट. हा काय येतो, तर +or-2 व्होल्ट डिफरन्स आहे. म्हणजे मिळताना काय होतोय, डिफरन्स घेतोय. आणि लाईन इम्पेडन्स म्हणजेच काय, तर वायरचा असणारा रेझिस्टन्स घेतो आणि तो रेझिस्टन्स हा किती येतो, अप टू 3 ओहम टू 7 ओहम. म्हणजे आपण 15 मीटर किंवा 50 फूटची जी वायर घेतोय आपण, 50 फूटची वायरची लेंथ घेतोय, त्या वायरचा लेंथ मुळे असणारा जो रेझिस्टन्स येतो वायर थ्रू, तो किती येतो, 3 ओहम टू 7 ओहम. अँड द मॅक्झिमम केबल आपण किती लेंथची यूज करतोय, तर 15 मीटर म्हणजे जवळपास ते किती होते, 50 फूट. 15 मीटरवर 50 फूट. बट ए न्यू मॅक्झिमम लेंथ टर्म्स ऑफ ए कॅपॅसिटन्स पर युनिट लेंथ. म्हणजे जर काय काय आत्ताचे केबल आलेले आहेत त्यामध्ये काय करतो आपण, मॅक्झिमम लेंथ पर्यंत काय करतोय, यूज करतोय. परंतु जनरली जे अवेलेबल आहेत ते किती आहेत, 15 मीटर पर्यंत काय करतोय आपण, यूज करतोय. त्याचबरोबर त्याचं ऑपरेटिंग व्होल्टेज रेंज विल बी 250 व्होल्ट AC मॅक्झिमम. म्हणजे त्याला जे ऑपरेटिंग व्होल्टेज लागतं RS-232 ते मॅक्झिमम आपण 250 व्होल्ट AC पर्यंत देऊ शकतो. करंट रेटिंग विल बी 3 अँपियर्स मॅक्झिमम. त्यामध्ये मॅक्झिमम 3 अँपियर करंट रेटिंग तो काय करतो आपण, यूज करू शकतो. आणि डायइलेक्ट्रिक विथ स्टँडर्डिंग व्होल्टेज इज 1000 व्होल्ट AC मिनिमम. म्हणजे त्यामध्ये डायइलेक्ट्रिक मध्ये आपण जर व्होल्टेज दिलं तर ते 1000 व्होल्ट पर्यंत तो काय करू शकतो, आपण हँडल करू शकतो मिनिमम. स्लीव रेट जो आहे तो कसा यूज करतो, तर द स्लीव रेट ऑफ
change of signal levels in stirred as a slew rate and with its slew rate is up to 30 व्होल्ट पर मायक्रोसेकंद म्हणजे प्रत्येक मायक्रोसेकंदला एक मायक्रोसेकंदला तो 30 व्होल्ट हा काय करतो स्लीव रेट इन्क्रीज होतो किंवा डिक्रीज होतो अँड द मॅक्झिमम बिट रेट अप टू 20 kbps म्हणजे 20 kbps पर्यंत आपण बिट रेट हँडल करू शकतो. आपण मगाशी जे बघितला तो किती बघितला तर मॅक्झिमम 1.492 kbps घेतलेला आहे आणि तो अप टू पर्यंत घेऊ शकतो आपण 20 kbps पर्यंत काय करतो यूज करू शकतो. आणि हे जे इलेक्ट्रिकल स्पेसिफिकेशन्स आहेत त्या स्पेसिफिकेशनचा यूज करून आपण काय केलेलं आहे RS-232 स्टँडर्ड काय करतो आपण यूज करतो. तर हे वर्क होत असताना कसं वर्क होतं तर मगाशीच आपण डायग्रामॅटिकली बघितलं. परत एकदा आपण हे फक्त थोडक्यात सांगतो तुम्हाला. आर इंटू टी इंटू डी हे ट्रान्समीटर म्हणून यूज करतोय आपण. आर इंटू डी हा रिसिव्हर यूज करतोय. RTS हा जो आहे तो रिक्वेस्ट टू सेंड आणि CTS क्लिअर टू सेंड आणि ग्राउंड जोडतो. म्हणजे मगाशी जे वरती बघितले त्यामध्ये आपण 2 पिन बघितल्या टी इंटू डी अँड आर इंटू डी बघितल्या. इथं आपण 2 एक्स्ट्रा पिन वापरतोय. आर इंटू TS रिक्वेस्ट टू सेंड म्हणजे एखादी रिक्वेस्ट आपण सेंड केली आणि ती काय करायची परत क्लिअर करून टाकायची. म्हणजे रिक्वेस्टचा जो काय डाटा जो काय असेल तो त्या कम्युनिकेशन मधला काय केला जातो परत काढून टाकला जातो. आणि ह्यामध्ये आणि RS-232 वर्क ॲज अ 2 वे कम्युनिकेशन. वर्किंग होत असताना काय करतोय आपण 2 वे कम्युनिकेशन करतोय. डाटा ट्रान्समिट पण करतो आणि रिसिव्ह पण करतो. त्यामध्ये आपण देअर आर टू डिव्हाइसेस आर कनेक्टेड टू इच अदर आणि त्यामध्ये DT पण यूज करतोय आणि DC हे 2 डिव्हाइसेस काय करतोय आपण तिथं कनेक्ट करतोय. आणि त्याचं कनेक्शन करत असताना काय करतो T इंटू डी DTचं असेल तर DCचं काय असतं R इंटू डी असतं. DTचं R इंटू डी असेल तर DCचं T इंटू डी एक क्रॉस मध्ये काय करतो कनेक्ट करतो आणि त्या थ्रू काय करतोय आपण तिथं कनेक्शन करतोय. TB9 कनेक्टरचे कनेक्शन्स बघा. ग्राउंड DTR R इंटू डी T इंटू डी R इंटू डी CD DRS RTS CTS अँड RI. तर हे काय आहे तर हा जो आहे तो मेल कनेक्टर म्हणून यूज करतोय आपण आणि हा जो आहे तो फिमेल कनेक्टर मध्ये यूज करतोय. ह्यामध्ये फक्त 2 चेंज आहेत. या दोन्हीमध्ये इकडे लक्षात घ्या ग्राउंड आहे इकडं 5 नंबर ग्राउंड आहे. इकडं पण काय आहे 5 नंबर ग्राउंड आहे. 1 नंबर काय आहे सीड आहे. 1 नंबर सीड आहे. 2 नंबर काय आहे इथं R इंटू डी. इकडं काय आहे T इंटू डी म्हणजे इकडचा रिसिव्हर इकडचं काय आहे ट्रान्समीटर म्हणून यूज करतो. यामध्ये T इंटू डी हा जो आहे तो आपला ट्रान्समीटर आहे. इकडं 3 नंबर जो आहे तो R इंटू डी काय आहे आपला रिसिव्हर आहे. DTR इकडं पण काय आहे DTR म्हणजेच DTR आहे. 4 नंबर इकडं पण काय आहे DTR. 6 नंबर काय आहे DRS RTS आहे. इकडं काय आहे CTS 7 नंबर. 8 नंबरला इकडं RTS आहे. इकडं काय आहे CTS आहे. RI तर ह्यामध्ये फक्त ह्याच्या 2 फिमेल कनेक्टर मध्ये 2 अँड 3 त्याच्याऐवजी मेल कनेक्टर मध्ये तो काय होतोय 3 अँड 2. 2-3 ला काय होतोय 3 अँड 2 होतोय आणि 7-8चा इथं 8-7 होतोय. म्हणजेच हे काय करतोय आपण क्रॉसिंग मध्ये जोडतो आणि क्रॉसिंग मध्ये काय करतो DB9 कनेक्टरचा काय करतोय यूज करतो आणि DB9 कनेक्टर थ्रू डाटा ट्रान्समिट केला जातो किंवा रिसिव्ह केला जातो. आणि पहिले जे यूज केलं जात होते त्यामध्ये 25 पेक्षा जास्त म्हणजे नंबर ऑफ पिन्स काय होत्या 25 पेक्षा जास्त होता आणि तो डाटा ट्रान्समिट किंवा रिसिव्ह करण्यासाठी लेंथी प्रोसेस होती. काय केलेले RS-232 मध्ये DB9 कनेक्टर थ्रू ते काय केलेले आहे स्मॉल साईज मध्ये कनेक्ट केलेलं आहे. लक्षात आलं.
हॅलो. सर. तर हा पण ट्रान्समीटर म्हणून पण यूज करू शकतो किंवा हा पण ट्रान्समीटर म्हणून यूज करतो. हा ट्रान्समीटर म्हणून यूज केला तर हा रिसिव्हर म्हणून कनेक्टर यूज केला जातो आणि हा ट्रान्समिट केला तर हा रिसिव्ह, आणि ह्याच्या थ्रू काय करतो आपण डाटा ट्रान्समिशन रिसिव्हर साठी यूज करतो. आणि ह्यामध्ये पिनचं कन्फिगरेशन, इच पिनचं कन्फिगरेशन कसं आहे तर सी डी मीन्स कॅरियर डायरेक्ट. सीडी म्हणजेच काय तो कॅरियर डायरेक्ट म्हणून यूज करतोय. इनकमिंग सिग्नल फ्रॉम डीसी, हा, आणि त्याचं फंक्शन काय आहे तर इनकमिंग सिग्नल फ्रॉम डीसी म्हणून यूज करतोय. आर इंटू डी रिसिव्ह डाटा, रिसिव्ह इनकमिंग डाटा फ्रॉम डी टी, यामध्ये रिसिव्ह डाटा म्हणून यूज करतोय. टी इंटू डी ट्रान्समिट डाटा म्हणून यूज करतो. सेंड आउट गोईंग डाटा टू डीसी, DTR डाटा टर्मिनल रेडी, आणि पिन कन्फिगरेशन म्हणून काय यूज करतो आपण आउट गोईंग हँडशेकिंग सिग्नल म्हणून यूज करतो. ग्राउंड सिग्नल ग्राउंडेड म्हणून यूज करतोय आपण. कॉमन रेफरन्स व्होल्टेज, त्याला रेफरन्स व्होल्टेज दिलं जातं सम. DRS डाटा सेट रेडी म्हणून यूज करतो. इनकमिंग हँडशेकिंग सिग्नल म्हणून यूज करतो. RTS रिक्वेस्ट टू सेंड, आणि ते काय करतो आपण सिग्नल आउटगोईंग सिग्नल फॉर कंट्रोलिंग फ्लो म्हणून यूज करतो. CTS क्लिअर टू सेंड म्हणून यूज करतो. अँड इनकमिंग सिग्नल फॉर कंट्रोलिंग फ्लो म्हणून यूज करतो. आणि RI जो आहे तो रिंग इंडिकेटर म्हणून यूज करतो. आणि त्यामध्ये इनकमिंग सिग्नल फ्रॉम DC, त्यासाठी काय करतो आपण RS-232च्या पिन कन्फिगरेशनचा यूज करतो. हे लक्षात आलं का RS-232 थोडक्यात? हो सर. हो सर. तर RS-232 स्टँडर्ड हे कशासाठी यूज करतो तर कम्युनिकेशन मध्ये आपण जे RS-232C किंवा RS-232D याच्याऐवजी त्याच पिन काय केलेले आहेत मिनिमाइज करून आपण RS-232 चा मिनिमाइज म्हणून काय करतोय आपण तिथं DB9 कनेक्टरचा यूज करतोय, आणि त्यामध्ये नंबर ऑफ पिन्स ह्या लेस केलेले आहेत, आणि त्यामुळं सिरियल कम्युनिकेशन हे काय होतं इझिली होतं त्यामध्ये.